आज मी तुम्हाला दाखवणार आहे गौराईसाठी अगदी छान नाजूक खुसखुशीत आणि रंगीबेरंगी अशी रेसिपी चिरोटे. आपण सुरुवात करूया. चिरोटे करण्यासाठी 2.5 कप मैदा मी इथे घेतलेला आहे आणि त्यात आता तुपाचं मोहन घालायचं आहे. ते छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि आता हाताने हे सगळं तूप ह्या मैद्याला छान चोळून घ्यायचंय. ह्याचं टेक्स्चर बघू शकता, असं छान असं खसखशीत टेक्स्चर आलेलं आहे. आता ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, अगदी पाव चमचा. आता ह्या पिठाचे सारखे 3 भाग करून घेऊया. हा जो एक भाग आहे त्याच्यात आपण पाणी घालून तो भिजवून घ्यायचा आहे. थोडं थोडं करूनच पाणी घालायचंय. हा गोळा मळून झालेला आहे. हा गोळा सुकू नये म्हणून एका ओल्या फडक्याखाली आपल्याला झाकून ठेवायचं. आता उरलेल्या 2 भागात मी रंग वापरणार आहे. ह्याला आपल्याला पिवळा रंग द्यायचा आहे. त्यामुळे इथे केशर मी 5 ते 6 तास पाण्यात भिजवून ठेवलेला होता. थोडं थोडं करूनच घालायचे. आता थोडं थोडं पाणी घालून हा गोळा सुद्धा भिजवून घ्यायचा आहे. केशराचं पाणी जर घालायचं नसेल तर 1 चिमूट हळद घातली तरी सुद्धा चालते. पिवळ्या रंगाचा गोळा सुद्धा तयार झालेला आहे. आता हा जो तिसरा भाग आहे ह्याच्यासाठी इथे मी बीटरूटचा रस घालणार आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ सुद्धा मळून घ्यायचं आहे. इकडे बघा, मी फूड कलर कोणताही वापरलेला नाही आहे. हा गोळा सुद्धा असा छान मळून घ्यायचा आहे. 3 रंगाचे 3 गोळे तयार आहेत. आता आपण साठा करायचा आहे. तर साठा करण्यासाठी मी इथे 3 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. ते छान फेटून घ्यायचं आहे. तुपाचा रंग थोडासा बदललेला आहे. आता ह्यामध्ये 6 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घालायचं. थोडं थोडं घालून मिक्स करूया. हा जो साठा आहे हा खूप पातळ करायचा नाही आहे. साठा झालेला आहे तो आता मी बाजूला ठेवते. आणि हे जे गोळे आपण बनवलेले आहेत त्याचे प्रत्येक रंगाचे मी 2-2 गोळे बनवणार आहे. इथे ओटा मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरून घेऊया. आणि आता ह्या सगळ्या पोळ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी मी व्हाईट गोळा घेते. जेवढी जमेल तेवढी पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. काढण्यासाठी जे आपण ताट वापरणार आहोत त्यात सुद्धा थोडासा असा मैदा घालून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे दुसरी सुद्धा पोळी लाटून घेऊया. पुन्हा थोडासा मैदा असा भुरभुरून घ्यायचा आहे, कारण ते एकमेकाला चिकटू नयेत म्हणून. लाल रंगाची सुद्धा पोळी अशीच आपल्याला लाटून घ्यायची. दुसऱ्या ताटात ही लाल रंगाची पोळी ठेवून घेते. ही शेवटची पोळी लाटून झालेली आहे. खाली थोडासा मैदा पुन्हा पसरवते आणि ही पोळी ह्याच्यावर ठेवून घेऊया. तर साठा लावताना थोडासा साठा इथे असा काढून घ्यायचा आणि त्यानंतर तो सगळा हाताने आपल्याला पसरून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूला व्यवस्थित सारख्या प्रमाणात हा साठा लावून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर पिवळ्या रंगाची जी दुसरी पोळी आपण केलेली होती ती ठेवून घ्यायची आहे. साठा सगळीकडे छान लागलेला आहे. घट्ट असा आपल्याला ह्याचा रोल करून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे आपण लाल रंगाच्या ज्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत त्याला सुद्धा साटा लावून घेऊया. यावर दुसरी पोळी ठेवून घेऊया. पिवळा जो रोल होता तो ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि आता पुन्हा आपल्याला हे गुंडाळत जायचे. जरा घट्टच गुंडाळायचे. पुन्हा मध्ये थोडंसं जाड होतं त्यामुळे हे असं थोडंसं पसरवून घ्यायचं. आता हे बाजूला ठेवूया आणि पांढऱ्या रंगाच्या ज्या पोळ्या आपण लाटून घेतलेल्या होत्या त्याला साटा लावून घेऊया. लाल आणि पिवळा जो रोल आहे तो ह्याच्यात गुंडाळून घ्यायचा आहे. बघू शकता छान असा हा रोल तयार झालेला आहे. आता हे कट करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे हे रंग दिसत आहेत. तर अशा प्रकारे हा सगळा रोल आपण कापून घेऊया. छान रंगीबेरंगी असे गोळे तयार आहेत. एकीकडे मी तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण चिरोटे लाटून घेऊया. थोडासा प्रेस करून घ्यायचा. थोडासा मैदा घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला चिरोटा लाटून घ्यायचे. खूप जोर काढायचा नाही आहे आणि खूप पातळ सुद्धा लाटायचं नाही आहे. साधारण एवढ्या जाडीचा हा चिरोटा लाटून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सगळे चिरोटे लाटून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता चिरोटे तळून घेऊया. चिरोटे तळताना मात्र गॅस बारीकच ठेवायचे. चिरोटा असा वरती आला की त्याच्यावर हे तेल असं उडवत राहूनच आपल्याला हे तळायचं आहे. तेल असं उडवल्यामुळे ना ह्याचे जे हे पदर किंवा लेयर्स जे आहेत हे असे छान सुटतात. बघू शकता. चिरोटे तयार आहेत. आता ह्याच्यावर आपण साखर भुरभुरवून घेऊया. आज मी तुम्हाला जे चिरोटे दाखवले ते थोडे वेगळे आहेत. त्याचे जे थर आहेत ते आपण वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत आणि म्हणूनच ते खूप सुंदर झालेत. मेहनत आहे पण गौरी गणपतीसाठी थोडीशी मेहनत करायला काहीच हरकत नाही, हो की नाही? तर नक्की करून पहा. कसे झालेत ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या पारंपरिक रेसिपीसह पुढच्या भागात.